हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत मराठी सुलभ भारती इयत्ता 5वी। तर आज आपण बघणार आहोत पहिली कविता नाच रे मोरा। विद्यार्थी मित्रांनो, नाच रे मोरा हे गाणं आपण आपल्या आजी आजोबांकडून लहानपणी शिकलेलो आहे किंवा ऐकलेलं आहे। तर आज आपण ही कविता म्हणणार आहोत। तर तुम्ही काय करायचे, ऐकायची आहे आणि मी म्हणणार आहे आणि माझ्यासोबत ही कविता गाऊन म्हणायची आहे। नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच। नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच। ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे। ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे। आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी। फुलव पिसारा नाच। नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच। नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच। झर झर धार झरली रे, झाडांची भिजली इरली रे। झर झर धार झरली रे, झाडांची भिजली इरली रे। पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच। नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच। नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच। थेंब थेंब तळ्यात नाचती रे, टप टप पानात वाजती रे। थेंब थेंब तळ्यात नाचती रे, टप टप पानात वाजती रे। पावसाच्या रेगात खेळ खेळू दोघात, पावसाच्या रेगात खेळ खेळू दोघात, निळ्या सौंगड्या नाच। नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच। नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच। पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे। पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे। आभाळात छान छान सातरंगी कमान, आभाळात छान छान सातरंगी कमान, कमानी खाली त्या नाच। नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच। नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच। तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ग. दि. माडगूळकर यांनी ही अशी सुंदर कविता लिहिली आहे। ती आपल्याला प्रत्येकाने घरी गाऊन म्हणायची आहे। जर तुम्हाला ही माझी कविता आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।